कारंजा येथे अंगणवाडी दुरुस्ती कामाचा शुभारंभ. येथे 14व्या वित्त आयोगातून मंजूर झालेल्या निधीतून ग्रामपंचायत मार्फत अंगणवाडी दुरुस्ती कामाचा शुभारंभ जिल्हा पंचायत सदस्य सुमित्रा उगळे, ग्रामपंचायत अध्यक्ष सुदीप उगळे, उपाध्यक्षा रशिदा पटेल, तिसऱ्या आघाडीचे नेते राजू किचडे यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. प्रारंभी उपस्थित ग्रामपंचायत सदस्य व महिलांच्या हस्ते पूजन करण्यात आले. यानंतर मान्यवरांच्या हस्ते नारळ वाढून टिकाव मारून कामाचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी बोलताना सुदीप उगळे म्हणाले, कारंजा गावात सर्वप्रथम ज्या महत्वाच्या समस्या आहेत त्या समस्यांना प्राधान्य देऊन गावचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मंत्री शशिकला जोल्ले, खासदार अण्णासाहेब जोल्ले, जिल्हा पंचायत सदस्य सुमित्रा उगळे, तिसऱ्या आघाडीचे नेते राजू खिचडे यांच्यासह मान्यवरांच्या सहकार्याने गावाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी कटिबद्ध असल्याचे सांगितले. विद्या मंदिरामध्ये हायटेक शौचालय निर्मितीसाठी उपस्थित आहोत. त्याच पद्धतीनं आपल्या शाळेच्या बॅक साईडला जे ग्राउंड आहे त्या ग्राउंडवरती दोन अंगणवाड्या कार्यरत आहेत. त्यासाठी रिपेरीजसाठी जो निधी घातला होता त्या अंगणवाडीच्या रिपेरीसाठी निधीचा शुभारंभ आणि हायटेक शौचालयाचा शुभारंभसाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी कारंजा गावच्या जिल्हा पंचायत सदस्य सुमित्रा उगळे वहिनी, कारंजा गावचे ग्रामपंचायत सदस्य माननीय राजू खिचडे सर, त्याच पद्धतीनं आपल्या गावातील सर्व ग्रामपंचायत मेंबर, प्रतिष्ठित नागरिक उपस्थित आहोत. आज ग्रामपंचायतच्या कामाचा पहिल्यांदा शुभारंभ करताना आम्ही गावामध्ये काही मूलभूत सुविधा आहेत, ज्या ठिकाणी पाणी आरओ फिल्टरची अडचणी असतील, रस्त्याच्या अडचणी असतील, मराठी शाळेमध्ये किंवा इतर ठिकाणी आपल्याला शौचालयांच्या अडचणीत असतील, या सर्व अडचणी लक्षात घेऊन ग्रामपंचायतमार्फत आम्ही सुरुवातीला कामाचं ओपनिंग करताना एक पहिल्या टप्प्यामध्ये ओपनिंग अशा पद्धतीने करायचं ठरवलं की जेणेकरून गावातील सर्व घटकांना त्याचा फायदा झाला पाहिजे. गावातील शाळेमध्ये येणाऱ्या शाळेतील मुलांना, अंगणवाडीमध्ये शिकणाऱ्या मुलांना, पाणंद रस्त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आणि पीएचसी सेंटरमध्ये आरओ फिल्टर वगैरे बसवून तेथील रुग्णांना, जेणेकरून या उद्घाटनाचा फायदा ग्रामपंचायतमार्फत आणि जिल्हा पंचायतमार्फत जो काय आम्ही कामाचं आज ओपनिंग करतोय या माध्यमातून गावातील प्रत्येक नागरिकापर्यंत ग्रामपंचायतचं काम हे पोहोचलं पाहिजे अशा पद्धतीनं आम्ही आज शुभारंभ चालू केलेले आहेत. ग्रामपंचायत सदस्य राजू खिचडे म्हणाले, कारंजा गावाच्या सर्वांगीण विकासासाठी जात पात धर्म पक्षभेद हे सर्व बाजूला ठेवून सर्वांच्या सहकार्याने गाव आदर्श आणि समृद्ध बनवण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे असे सांगितले. आज कामाचा शुभारंभ 17,48,000 रुपयाचा आज शुभारंभ या ठिकाणी झालेला आहे. गावात जे जे गरज आहे ते गरज पूर्ण करायचं काम ग्रामपंचायत अध्यक्ष सुदीप उगळे आणि आम्ही सर्व ग्रामपंचायत 23 लोकांनी प्रामाणिकपणाने करण्यासाठी प्रयत्न करत आहोत. त्यासाठी आज सर्वप्रथम मराठी शाळेमध्ये एक शौचालय, हायटेक, परत अंगणवाडी रिपेरी, त्याच पद्धतीने शेतकऱ्यांना उपयोग व्हायसाठी पांदन रस्ता, असं 17,48,000 रुपयाचं आज कामाचा शुभारंभ आमचे मार्गदर्शक आदरणीय सुमित्रताई उगळे जिल्हा पंचायत सदस्य यांच्या नेतृत्वाखाली आज ह्या ठिकाणी मी कामाचा शुभारंभ केलेला आहे. गावाच्या सर्वांगीण विकासासाठी ना जात, ना धर्म, ना पक्ष, ना पंत बघता आम्ही पूर्ण गावचा सर्वांगीण विकास करायचा प्रयत्न आम्ही आणि 23 मेंबर प्रामाणिकपणे प्रयत्न करू अशा पद्धतीने आम्ही सर्व 23. या कार्यक्रमास ग्रामपंचायत उपाध्यक्षा रशिदा पटेल, किरण टाकळे, पद्मा अलंकार, मंगल डांगे, सुभाष ठकाणे, सुजाता वडर, राहुल रत्नाकर, वीरश्री खिचडे, स्वाती कांबळे, संजय गावडे, कांता खोत, अप्पासाहेब खोत, मंगल कुंभार, दामोदर भोसले, SDMC सदस्य रामचंद्र खोत, सदाशिव कुबन्नावर, PDO प्रकाश धनगर यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, SDMC पदाधिकारी व कर्मचारी यावेळी उपस्थित होते.